निवडणुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या ईव्हीएम मशीनमध्ये विदेशी कंपन्यांकडून मागवलेल्या चीप वापरण्यात आल्या आहेत का? त्याचबरोबर ईव्हीएम मशीनच्या मेंटेनन्सबद्दल विदेशातील कंपनीशी काही करार करण्यात आला आहे का? याबद्दल काही सामाजिक कार्यकर्त्यांनी निवडणूक आयोगाकडे माहिती विचारली होती. त्यावेळी निवडणूक आयोगाने सांगितलं होतं की असं काही करार करण्यात आलं नाही. मात्र निवडणूक आयोगाने अमेरिकेतील मायक्रोचिप ही कंपनी जपानमधील रेसनन टेक्नॉलॉजी आणि इतर दोन कंपन्यांसोबत करार केल्याची माहिती पुढे आली आहे. पुण्यातील सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनी ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्यामार्फत निवडणूक आयोगाने मायक्रोचिप आणि रेन्सन कंपन्यांना नोटीस पाठवली आहे. निवडणूक आयोगाने विदेशातील कंपन्यांना नोटीस देऊन कराराच्या कॉपी मागवण्यात आल्या आहेत. देशात 2014 आणि 2019 निवडणुकाच्या निकालानंतर ईव्हीएम मशीनबद्दल अनेक प्रश्न उपस्थित केले जाऊ लागलेत. त्यामुळे मारुती भापकर आणि ॲडव्होकेट असीम सरोदे मार्फत निवडणूक आयोगाने दोन विदेशी कंपन्यांना नोटीस पाठवून माहिती मागितली आहे. भारतातला निवडणूक आयोग जो आहे त्यांची भारतीय संविधानानुसार जबाबदारी आहे की त्यांनी निवडणुकांचं आयोजन केलं पाहिजे, त्यांनीच निवडणुकांवर देखरेख केली पाहिजे आणि निवडणुका नियंत्रित केल्या पाहिजे. 324 कलमानुसार हे स्पष्ट अधिकार केवळ निवडणूक आयोगाला आहेत. असं असताना कोणत्या तरी एखाद्या बाहेरच्या कंपनीला स्वतःचं काम आउटसोर्स करणं हे घटनेमध्ये बसत नाही आणि त्याच्यामुळे ते घटनाबाह्य ठरते, ही पहिली गोष्ट. चार कंपन्या आहेत ज्यांना निवडणूक आयोगाने मायक्रोचिप बनवण्याचं काम दिलं होतं अशी माहिती समोर आलेली आहे. आम्ही त्या दोन कंपन्यांना लोकेट करू शकलेलो आहे, दोन कंपन्यांचे ॲड्रेस अजून मिळालेले नाहीत. त्यामुळे अमेरिका आणि जपानमध्ये असलेल्या एका कंपनीला आम्ही नोटीस पाठवलेली आहे. साधारणतः मायक्रोचिप टेक्नॉलॉजी ॲरिझोना आणि रेनेसन्स इलेक्ट्रॉनिक्स टोकियो जापान, तर अशा अमेरिकेतल्या आणि जपानमधल्या कंपनीला पाठवलेली आहे. साधारणतः तिकडच्या व्यवसायानुसार या कंपन्या प्रामाणिकपणे कायदेशीर नोटीस गंभीरतेने घेऊन त्याला उत्तर देतात. आणि जर निवडणूक आयोगाने मायक्रोचिप बनवण्याच्या संदर्भातला कोणताही करार ॲग्रीमेंट त्यांच्यासोबत केलं असेल, त्याची कॉपी आम्हाला जर देण्यात आली, तर पुढच्या अनेक गोष्टींची उकल होऊ शकते आणि एक मोठा भ्रष्टाचार बाहेर येण्याची सुरुवात होईल असं आम्हाला वाटतं. नोटीस